आपल्याला दिसतायत नासिर असेल, मुस्तकीम असेल, साकीब असेल, त्याच्यानंतर आदिल असेल, अबीद असेल, अफनान असेल, परवेज असेल, आपल्याला खूप खेळाडू ते नावाजलेले खेळाडू दिसतायत. असं नाही आपल्या पद्धतीने गेल्या वर्ष हे चला पंचांना विनंती असेल की सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. ज्यांना कोणाला जेवायची भूक लागली असेल ते शिवाज्ञा कॅफे आपल्या ग्राउंडच्या बाहेरच आहे. खूप सुंदर चविष्ट पद्धतीचं कोकणी पद्धत जेवण तिथे मिळेल. शिवाज्ञा कॅफे आपल्या ग्राउंडच्या बाहेर जवळच आहे आणि चायनीज कोण चायनीजसुद्धा मिळेल. चला पहिल्या षटकातला पहिला सामना गोलंदाजी मार्कवर नासिर आणि सुंदररित्या तुला निर्धाव चेंडूची सांगता केली. पहिल्या चेंडूवर निर्धाव चेंडू, दुसरा चेंडू नासिरचा सुंदररित्या तुला हलक्या हाताने यशस्वीरित्या एक धाव पूर्ण. दोन चेंडू एक धाव. पहिल्या षटकातला तिसरा चेंडू हाताळेल नासिर. वैयक्तिक पहिलं, संघाचं पहिलं. फलंदाजी मार्क सुंदररित्या हलक्या हाताने तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण नासिरचं. तीन चेंडू एक धाव. दोन चेंडू निर्धाव हाताळले नासिरने. चौथा चेंडू सुंदररित्या टोळवला एक धाव. एक धाव मिळते. जयेंद्र सांगायचं झालं या नासिर बद्दल सांगायचं झालं तर मळ्यामध्ये जी मोठी टुर्नामेंट खेळवली गेली त्या टुर्नामेंटमध्ये त्या स्पर्धेमध्ये मालिकावीरचा पुरस्कार या नासिरला मिळाला होता. तोच हा नासिर एक उत्कृष्ट गोलंदाजी करत होता. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते आणि धावफलक तिथेच थांबलेलं. दोन धावा, शेवटचा एक चेंडू बाकी नासिर याचा. पंचा शेवटचा चेंडू शिल्लक आहे नासिरचा. पाच चेंडू दोन धावा. बिनगडी बाद जैन फायटर या संघ जैन फायटर नाही एकवीरा संघाची. हा इथेच तू बोललास मळ्यामध्ये 50,000 टुर्नामेंट झाली. नासिरच्या संघाने प्रथम पद सुंदर क्षेत्ररक्षण कव्हरच्या दिशेने टोळला चेंडू. तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण परवेचं आणि एक धाव पूर्ण केली यशस्वी होता. एका षटकानंतर धावसंख्या झाली ती 3 बिनगडी बाद. जैन फायटरच्या खेळा करणारा सूचना आहे तुमचा अतिरिक्त खेळाडू. गोलंदाजी मार्कवर परवेश आणि जो विकेट किपरची भूमिका बजावतोय तो रायगड प्रीमियर लीग खेळून आला आहे मुस्तकीम मुरजुक. तू बोलते शब्द मुस्तकीम खूप मोठं नाव क्रिकेटचं. तू विकेट किपिंग साठी उभा आहे पाठीमागे आणि नो चेंडू परवेजची अतिरिक्त धाव. परवेजचा पहिला चेंडू नो घोषित केला आणि धावफलक पोहोचलं इथे चार धावांवर. परवेज आपल्या उजव्या हाताने आणि उजव्या बाजूने गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा सांगितलं की रायगड प्रीमियर लीगचा हिस्सा झालेला एक खेळाडू मुस्तकीम मुरजुक आपल्याला एसटीच्या मागे एसटी रक्षकाचं काम करताना दिसतायत. श्रीवर्धन मधला रायगड प्रीमियर लीग मध्ये खेळलेला खेळाडू. एकदा मुस्तकीमसाठी टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो, खरोखरच टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या मुस्तकीमसाठी नाही तर त्याच्या खेळाडू वृत्तीसाठी झाल्या पाहिजे आणि इतर टाळ्या झाल्यात त्या या चौकारासाठी झालेल्या आहे. खरोखर टायमावर चौकार मारलाय. धावसंख्या अडखळत अडखळत येत होती. चौकाराने धावसंख्या भरघोसपटीने वाढली. धावसंख्या झाली 4 वरून डायरेक्ट 8.
आपण जयंत ज्या ज्या वेळा आपण वारंवार गोलंदाजाला समजवायला जातो ना आणि बॅक टू बॅक दुसरा चौका टाळा झाला पाहिजे या फलंदाजासाठी, नाव कारण फलंदाजाचं नाव सॉनी स्वानंद। खरोखरच बॅक टू बॅक दोन चौकार ठोकलेत। आपण ज्या वेळा वारंवार गोलंदाजाला समजावायला जातो ना त्यावेळेला गोलंदाजाचा आत्मविश्वास कुठेतरी खज्जीकरण झाल्यासारखा वाटतं आणि त्या प्रेशरमध्ये असं काही घडत असतं जसं आपल्याला आता मैदानावर पाहायला मिळालं। बॅक टू बॅक दोन चौकार आपल्याला पाहायला मिळालेत। हो हितेश, कारण की गोलंदाजाला जेव्हा सांगतो ना त्याचा जिथं टप्पा टाकायचा असतो त्या व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी टप्पा टाकतो, ते तू बघितलंस बॅक टू बॅक चौकार आले आणि आ चेंडू टवळवला लॉंगनच्या दिशेने, एक धाव आली, धावसंख्येत भर पडली, धावसंख्या झाली 13। धावसंख्या झाली 13, चार चेंडू 13 धावा, सुंदर गोलंदाजी। परवेजने कमबॅक केलं, त्रिपाल अर्जित केलं, फलंदाजाला माघारी पाठवलं एलिनच्या दिशेला, 13 धावावर पहिला आदरा दिला एकविरा संघाला। दाखवून दिलंय परवेजने की काय एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये मला दुसरं षटक दिलंय कर्णधाराने। संघनायकाने माझ्यावरती धुरा का सोपवली, दाखवून दिलं की मी दोन चौकार जर खाऊ शकतो तर मी तुम्हाला गडी सुद्धा बाद करून दाखवू शकतो। त्याच्यानंतर आत्ता जो फलंदाज आला आहे त्याने काही 2 ते 3 दिवसापूर्वी आपण त्याची फटकेबाजी पाहिलीत, असा हा सुमित। हो हितेश, मी पाहिलं सुमित त्या खेळपट्टीवर खेळत होता, बॅक टू बॅक दोन चौकार मारून सामना सुमित। आपण जर 3 चेंडूवर 3 चौकार ठोकलेस तर तुषार चौकर यांच्याकडनं 500 रुपये, रोमेश वागे यांच्याकडनं 500 रुपये, आपल्या दोन मित्रांकडून आपल्याला 500 रुपयाचं बक्षीस, एकूण 1000 रुपये, आणि प्रतीक दिवेकर यांच्याकडनं 1000 रुपये, एकूण 3 चौकारासाठी 2000 रुपयाचं बक्षीस लागलंय। पैशाचा पाऊस आपल्यावर पाडला जातोय। सुमित 3 चौकार लगातार ठोकायचे आहेत। शेवटचा चेंडू दुसऱ्या शतकातला अखेरचा चेंडू हाताळेल, सॉरी 2 चेंडू शिल्लक आहेत दुसऱ्या शतकातले, आणि आपल्याला पैसे गुगल पे ने मिळतील एवढं लक्षात ठेवायचं आहे। आणि निर्धाव चेंडू टाकला, 5वा चेंडू परवेने निर्धाव टाकला, धावसंख्या त्याच स्तरावर स्तरावली 13 या धावसंख्येवर। पुढचा चेंडू परवेचा, काय करतो सुमित, आणि मला वाटतं अतिरिक्त धाव, पंचांनी आत फिरवले म्हणजे अतिरिक्त धाव, धावसंख्या 14, 5 चेंडूनंतर 14 धावा। पुढचा चेंडू सुमितला सुंदर रित्या तेवढ्याला गचाळ क्षेत्ररक्षण, जिथे एकही धाव नाही तिथे 4 धावा आल्या सुमितच्या बॅटमधून, 1 चौकार आला म्हणजे जे पैसे लावले त्याच्यातले 1% भाग वगळा। धावसंख्या झाली 18, 12 चेंडू 18 धावा 1 गडीबाद। आणि सुमित तुला लगातार 3 चौकार मारले, त्यातला 1 चौकार तू खेचलाय, 2 चौकार बाकी आहेत, तुझे मित्र मला वारंवार सांगतात दुसऱ्या षटकात 2 चौकार तो मारू शकतो लगातार, कारण 2000 रुपयाचा पल्ला पार करताना दरवाजा का होईना पण उघडला गेलाय। आता उंबरड्याच्या आतमध्ये शिरायचं की नाही ते सुमित ठरवेल, कारण पुढच्या षटकातले अजून 2 षटकं बाकी आहेत। 2 षटकाच्या समाप्तीनंतर एकविरा या संघाची धावसंख्या झाली ती 18 धावा, खूपच महागडा ठरलाय तो परवेज। त्याच्यानंतर तिसरं षटक घेऊन आलाय तो साकीब। दोन्ही संघ बलाढ्य आहेत, साकीब खूप सुंदर गोलंदाजी, एका टप्प्यात 2 आणि अतिरिक्त धावांचा पाऊस, धावसंख्या झाली 19, अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपात आणि निर्धाव, मी वाईट टाकू शकतो तर गडी बाद केला, निर्धाव नाही, पंचांनी तो गडी बाद दिला, फलंदाज बाद झाला। दुसरा धक्का एकविरा या संघाला 19 या धावसंख्येवर, एक अतिरिक्त धाव खर्ची केली खरी पण 1 विकेट 1 गडी मिळून झाला आपल्या संघासाठी, म्हणजे जैन फायटर या संघासाठी। नवीन फलंदाज अजित फलंदाजी मार्कवर आणि सुंदर येते हलक्या हाताने खेळून काढला आणि गच्चाळ थ्रो, तू मेमध्ये 2 धाव्या झाल्या असत्या पण नॉन स्ट्राईकच्या इनला जो फलंदाज होता त्याने काही घाई केली नाही, सुमितला स्ट्राईकवर आणलं, त्याला माहितीये सुमितने आदल्या बॉलला चौकार खेचलाय, त्याने घाई केली ना, अजितने घाई केली ना, कारण त्याला माहितीये की सुमित 2000च्या घोळदौडीवर आहे। आता 2 चेंडूवर 2 चौकार अजूनपर्यंत सुमितला ठोकायचे आहेत। काही वर्षापूर्वी एकविरा हा संघ खूप नावाजलेला संघ होता आणि अजित त्या संघाचा कर्णधार होता, आणि
अजित सारखा शांत खेळाडू मी अजूनपर्यंत पाहिलेला नाहीये. अजित एक शांत खेळाडू आणि त्याला पाहिल्यानंतर मला आठवले ते आणि लालच भुरी बलाय सुमित, आपण चौकार ठोकला तिथं आपल्याला मुकावं लागलं. त्याला वाटलं तू मगाशी बोललास ना की दरवाजा उघडलाय तो उंबरठ्याच्या जायचा प्रयत्न करत होता, पण नासिरने त्याला उंबरठ्यातूनच माघारी परतवलं पॅव्हिलियन मध्ये. आणि पुढचा चेंडू हलक्या हाताने केला, एक धावेसाठी एक धाव पूर्ण केली. देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराचं नाही, तो उंबरच्या आतमध्येच जाऊच शकला नाहीये. एक धाव मिळते या एका धावेने धावफलक पोचलंय ते 21 या धाव संख्येवर. पुढचा चेंडू सुंदररित्या टोळवला, तेवढं गचाळ क्षेत्ररक्षण. एक धाव, धाव संख्येत भर पडली, धाव संख्या झाली ती 22 आणि 5 हात फिरवतील नक्कीच. आणि अतिरिक्त धाव, धाव संख्या झाली 23. शेवटचा चेंडू या षटकातला अखेरचा चेंडू सुंदररित्या टोळवला, तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण नासिरचं. एक चौकार दिला मिस फिल्डिंगने, पण एक झेल आणि हे क्षेत्ररक्षण करून आपल्या चार धाव वाचवल्या नासिरने. धावसंख्येत भर पडली, धावसंख्या झाली 23. तीन षटकानंतर धावसंख्या 23, तीन गडी बाद. एकविरा संघाची, एकविरा संघाने तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक पोहोचवले ते 23 धावांवर. जयेंद्र मला म्हणायचं आहे की अजूनपर्यंत या षटकामध्ये जर 10 धावा आल्या तर एकविरा सामन्यामध्ये चांगली परतील असं मला म्हणावं लागेल, की 33 या धावा संघाला साजेशा होतील आणि लढा देण्यासाठी योग्य ठरतील. हो, 33 धावसंख्या खूप मोठी धावसंख्या आहे, कारण 24 चेंडूत 33 धावा करायच्या म्हटल्या तर दोन चौकार मारायला लागतील फलंदाजाला. आणि जातनी श्रीवर्धनचं नाव उंच शिखरापर्यंत पोहोचवलं असा हा गोलंदाज. आणि सुरुवात केली अतिरिक्त धावाने. क्रिकेटमध्ये आज निश्चितचा खेळ आहे, काही होऊ शकतं. एक अतिरिक्त धावाली, धावसंख्येत भर पडली, धावसंख्या झाली 25. पुढचा चेंडू मुस्तकीमचा आणि एक धाव मिळते. मुस्तकीम हुरजुक बद्दल सांगायचं झालं तर खरोखरच रायगड प्रीमियर लीगचा सीझन 1 सुद्धा पार्टिसिपेट केलं होतं त्यांनी, चांगली गोलंदाजी सुद्धा करून दाखवली होती. त्यानंतर सीझन 2 मध्ये अफजल 11 श्रीवर्धन या संघाकडून त्याने खेळलं. त्यानंतर योगेश पेंडकर, आपण ज्यांना काल या मैदानात पाहिलं, योगेश पेंडकरच्या नेतृत्वाखाली खेळला गेलेला हा खेळाडू. आणि श्रीवर्धनचं नाव लौकिक करणारा सनी बॉयचे स्वतः संघनायक आहेत ते, आणि सनी बॉयचं नाव सुद्धा त्यांनी खूप मोठं केलंय ओव्हरऑल क्रिकेटमध्ये. आणि त्यानंतर बॉक्स टाईप क्रिकेटमध्ये मी त्यांना काही वर्ष पाहतोय, काही वर्ष म्हणण्यापेक्षा मला जिथपासून टुर्नामेंट चालू झाल्या तिथपासून मी त्यांना बॉक्स क्रिकेटमध्ये सुद्धा पाहतोय. हा, येते असा खेळाडू जर संघात असला तर अनुभव कामा येतो असं म्हटलं जातं. काल तो योगेश पेंडकरला बघितलंस, 30 धावा होत्या, भरपूर धावा होत्या पहिल्या षटकात, पण योगेश पेंडकर काही कानमंत्र देत होता, अनुभव सांगत होता, अनुभवाच्या जीवावर ते क्वालिफाय झाले काल. पुढचा चेंडू मुस्तकीमचा हलक्या हाताने खेळून चालला फलंदाजाने, धावसंख्येत भर पडली, धावसंख्या झाली 29. तीन चेंडूनंतर धावसंख्या 29, चार चेंडूनंतर धावसंख्या 29, शेवटचे दोन चेंडू शिल्लक. 29 धावाले, 29 चार चेंडू, 29 धावा. वाईट आहे, वाईट. चार चेंडूवर 5 धावा आल्या. तुमचा अतिरिक्त खेळाडू पाठवा मित्रांनो, बाय मिस्टेक 24 होता, 29 झाले, वाईट आले, 5 रन आले. 24 होता 3 ओव्हर, 5 रन आले. आपल्या इथे गुणलेखक खूपच चांगल्या रीतीने काम करतायत, आणि माझी तुम्हाला दोन संघांनाच नाही तर प्रत्येक संघाला पार्टिसिपेट ज्या संघाने केलंय त्या संघाला एक नम्रतेची विनंती असेल की आपला एक राखीव खेळाडूने हा स्वैर घोषित केलाय, पंचांनी स्वैर घोषित केलाय. एक अवांतर धाव मिळते, अवांतर धावेने धावफलक पोहोचलंय ते 30 धावांवर. एक अतिरिक्त एक राखीव खेळाडू आपण प्लेइंग 11 नाव देतो, मात्र 9 खेळाडू खेळले जातात, 2 एक्स्ट्रा खेळाडू आहेत, त्याच्यापैकी एक खेळाडू समालोचन कक्षामध्ये पाठवावा अशी विनंती असेल.
आणि अभिदला तो चेंडू सापडलेला नाहीये, चेंडू जातोय निर्धाव, धावफलक तिथेच थांबलेलं, सॉरी डीच्या स्वरूपात एक धाव मिळते, एका धावीच्या मदतीने धावफलक पोहोचले 31 धावांवर. मला वाटतं शेवटचा चेंडू या पहिल्या सत्रातला शेवटचा चेंडू मुस्तकीम उजव्या हाताने उजव्या बाजूने हळूवार अजितने खेळून काढलाय. साकीबच्या हातामध्ये चेंडू जातोय आणि एका धावेवर समाधानी व्हावं लागतंय. पहिलं सत्र संपलंय ग्रुप एफच्या पहिल्या सामन्याचं. पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 32 धावा. हा सामना जर झेन फायटर या संघाला जिंकायचा असेल तर 33 धावांची गरज आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुमितसाठी खुश खबर आहे, ती म्हणजे तुषार चौलकर, रोमेश वागे आणि प्रतीक दिवेकर यांच्याकडनं आपण जर 3 झेल पकडले तर प्रत्येकी 1000 रुपये, म्हणजे 3000 रुपयाचं बक्षीस आपल्याला आहे. आणि प्रतीक दिवेकर यांनी सांगितलं की आपल्याला 3000 रुपये तिघांकडून 1000 रुपये गुगल पे केले जातील. काही समजत नाहीये गुगल पे ची काय भानगड आहे. चला एकवीरा संघाने प्रथम फलंदाजी. एकवीर या संघाने प्रथम फलंदाजी करताना 32 धावा केल्या आणि जैन फायटर संघाला 33 धावांचं आव्हान दिलं. या 33 धावा पूर्ण करतात की नाही, कारण शेवटचा चेंडू जिथपर्यंत टाकून होत नाही तिथपर्यंत काही सांगताना एक ना क्रिकेट हा अनिश्चिताचा खेळ आहे. यानंतरचा ग्रुप एफ मधला दुसरा सामना अथर्व MM महाड विरुद्ध मोहिते 11. अथर्व MM महाड विरुद्ध मोहिते 11 दोन्ही संघांच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी समालोचन कक्षात यायचं आहे. एकवीरेचा एक नावाजलेला गोलंदाज खूप काही वर्षानंतर, म्हणजे सांगायचं झालं तर मी ज्या वेळेला क्रिकेट पाहायचो जयेंद्र त्यावेळेला एक उत्कृष्ट गोलंदाज जो पहिला सुदर्शन संघाकडनं खेळायचा असा हा गोलंदाज. आणि मी ज्यावेळेला क्रिकेट खेळायला लागलो, ज्यावेळेला क्रिकेट करिअर मी चालू केलं त्यानंतर एकवीरा संघातून खेळताना पाहिलेला असा हा गोलंदाज शिवा किल्लेकर आपल्या सर्वांनाच माहिती असेल. आणि एक उत्कृष्ट आणि एक नावाजलेला असा गोलंदाज ज्यांच्या समोर मी स्वतः एक माझ्या करिअरमधली पहिली टुर्नामेंट होती, पहिली स्पर्धा होती, आणि त्या स्पर्धेमध्ये पहिल्या स्पर्धेमध्ये मी स्वतः फ्रेंड्स ग्रुप या संघाकडनं खेळत होतो आणि सेमीफायनलमध्ये पहिल्या स्पर्धेत आम्ही सेमीफायनलमध्ये पोहोचलो होतो. आणि सेमीफायनलचा सामना एका षटकामध्ये 4 धावांची गरज होती आणि एक आमचा सर्वोत्कृष्ट फलंदाज ज्याला टॅपचा भाषा म्हणून ओळखत होतो असं विकास पाटील स्ट्राईकवर होता आणि 6 चेंडूमध्ये 4 धावांची गरज होती. मात्र या गोलंदाजाने फक्त आणि फक्त 2 धावा देऊन आम्हाला पराभवित केलं होतं. असा हा गोलंदाज चांगली गोलंदाजी करतो. या गोलंदाजाकडनं आपल्याला स्वैर चेंडू कमी पाहायला मिळतात जयेंद्र. खरोखरच एक शिवा किल्लेकरबद्दल सांगायचं झालं तर एक शांत आणि एक नावाजलेला खेळाडू गोलंदाज आहे. पुन्हा एकदा हळूवार खेळी करतोय नासिर, एक धाव मिळते. या एका धावेने श्रीगणेशा केलंय झेन फायटरच्या संघाने. तसेच रसिक प्रेक्षकांमध्ये गजानन बोरकर हे कुठं असतील, त्यांनी साई कृपा संघाने आपली बसण्याची व्यवस्था केली. कृपया मुख्य व्यासपीठावर अतिथी कक्षात येऊन आपण विराजमान व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो. 3 पुढचा चेंडू शिवाचा, तो सुद्धा निर्धाव. 2 चेंडू निर्धाव टाकले शिवाने. हितेशने सांगितलं मी जेव्हा खेळायचं पदार्पण केलं तेव्हा हा गोलंदाज त्या ताकदीचा होता, अनुभव कामा येतो या गोलंदाजाचा. पुढचा चेंडू म्हणजे 4th चेंडू हाताळेल शिवा, काय करतो पाहूया. नासिर एक ताकदीचा फलंदाज. नासिर या षटकातला अखेरचा चेंडू आहे, या षटकातला अखेरचा चेंडू नासिरला. आणि नासिरने खेळून काढला 2 क्षेत्रकाचा स्ट्रेट ड्राईव्हला 4 धावींसाठी. धावसंख्या झाली ती 5. एक षटकानंतर धावसंख्या 5, बिनगडी बाद. जैन फायटर या संघाची सामना कोणाचा आहे नंतर? MM माड आणि मोहिते 11 दोन्ही संघाच्या संघनायकांनी टॉससाठी यायचं आहे.
एम एम माड आणि मोहिते इलेवन दोन्ही संघाच्या संघनायकांनी व्यासपीठावर टॉससाठी यायचं आहे. याच्यानंतर तुमची लढत आहे, तुमचा सामना आहे. दुसरं शतक, पहिलं शतक आतलं शिवाने एका चौका देऊन पाच धावा खर्च केल्या. आणि झेन फायटर या संघाला जिंकण्यासाठी एकवीरा संघे 33 धावांचं आव्हान ठेवलं आहे. ते आव्हान झेन फायटर पेलवतो की नाही ते बघूया पुढच्या 3 शतकात, कारण दुसरं शतक हाताळेल. गोलंदाजी मार्कवर अजित, सुंदरिता निर्धाव चेंडूची सांगता केली. प्रत्येक निर्धाव चेंडू तुम्हाला अपयशाकडे नेईल आणि प्रत्येक धावी यशाकडे नेईल. दुसरा चेंडू अजितचा काय करतो पाहूया. फलंदाज सुंदर तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण, पंचांचा निर्णय, पंचांनी बोट उंचावलं म्हणजे फलंदाजाला प्रेवलेनमध्ये पाठवत जाईल. नासिर सारखा मागला फलंदाज, धावचित झाला, माघारी परतावं लागलं नासिरला रनआउटच्या रूपात. सुंदर क्षेत्ररक्षण केलं क्षेत्ररक्षकाने. गोलंदाजी जेव्हा गोलंदाज करतो तेव्हा क्षेत्ररक्षक साथ ही गरजेची असते. दोन चेंडू नंतर धावसंख्या झाली 5, गडी बाद झालाय तो 1. जेएन फायटर या संघाचा 33 धावांची गरज आहे. जेएन फायटर या संघाला तिसरा चेंडू हाताळेल अजित. काय करतो बापू अजित. फलंदाजी मार्कवर आणि सुंदरिता आणि क्रिपरनी मिस्टेक केली. महेंद्र सिंग धोनीला चपळ विकेट किपर का म्हणतात ते घरी जाऊन यूट्यूब लाईव्ह पा, कारण हा विकेट तुम्ही सोडलाय त्या विकेटने धावा कुठल्या तर खूप महागड्या ठरतील तुमच्या संघासाठी. अजित गोलंदाजी मार्कवर सुंदर स्ट्रोक केला, सुंदर क्षेत्ररक्षण केलं स्ट्रेट ड्राईव्हला. निश्चित आपल्या संघाने 3 धावा वाचवल्या. चार चेंडू 6 धावा, शेवटचे 2 चेंडू शिल्लक या षटकातले. सुंदर रिटा टोळवला आणि सुंदर क्षेत्ररक्षण. 5 चेंडू 7 धावा 1 गडी बाद, शेवटचा चेंडू या षटकातला म्हणजे दुसऱ्या षटकातला अखेरचा चेंडू असेल. काय करतो पाहूया फलंदाज आणि अतिरिक्त धाव. 9 चेंडू पंचांनी घोषित केला, धावसंख्येत भर पडली. अतिरिक्त धावा कधी होईना पण धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली 8. सुंदर रिटा टोळवला, सुमीचं सुंदर क्षेत्ररक्षण. निर्णय पंचांनी बोट पेळावलं म्हणजे फलंदाजाला माघारी परतावं लागेल पेव्हिलियनच्या दिशेने. दुसरा गडी बाद झाला जैन फायटर संघाचा आणि षटकाची जर समाप्ती झाली, दुसरं षटक समाप्त झालं. 8 या धावसंख्येवर 33 धावांची गरज आहे झेन फायटर या संघाला. आता 12 चेंडूत समीकरण बदललं, 12 चेंडू 25 धावा, 12 चेंडूत 25 धावांची गरज आहे. बारा चेंडू 25 धावा, बघूया झेन फायटर किती ताकद लावतोय आपला संघ विजयाच्या दिशेने जाण्यासाठी. कारण फलंदाजी मार्कवर आलाय तो परवेश, मळ्यामध्ये स्पर्धा आली तेव्हा 50,000 पारदोषिक पटकावलं होतं. फलंदाजी मार्कवर अफनान आणि गोलंदाजी मार्कवर आदित्य. काय करतो पाहूया. पहिला चेंडू आतळेल, सुंदरिता टोळवला आणि सुंदर क्षेत्ररक्षण. 1 धाव पूर्ण, धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली 9 एका धावेनंतर. दुसरा चेंडू तिसऱ्या षटकातला
आदित्यचा काय करतो पाहूया. सुंदर रित्या तेवढं सुंदर चैत्र रक्षण निर्धाव चंडीची सांगता केली. तिसरा चेंडू आणि डिक्लर झोनमध्ये एक धाव. धाव संख्येत भर पडली. धाव संख्या झाली 10. तीन चेंडूनंतर धाव संख्या 10. चौथा चेंडू आणि तो सुद्धा निर्धाव. चार चेंडू 10 धावा. दोन गडी बाद जैन फाटर या संघाचे. शेवटचे दोन चेंडू शिल्लक या षटकातले. जिंकायचे असेल तर चौकारांची बरसात करावी लागेल. आणि सुंदर क्षेत्ररक्षण, टाळ्या झाल्या पाहिजे या क्षेत्ररक्षणासाठी. निश्चित 4 धावा वाचवल्या आपल्या संघासाठी. त्याला माहिती आहे 4 धावा किती महत्त्वाच्या आहेत. कमबॅक करेल जैन फायटर या संघ, पण 4 धावा वाचवल्या आपल्या संघासाठी. 5 चेंडू 11 धावा. दोन गडी बाद 33 धावांची गरज होती. जैन फायटर या संघाला जकडून ठेवलं एकवीर या संघाने. शेवटचा चेंडू आणि तो चेंडूसुद्धा निर्धाव. तीन षटकार अखेरीस. धावसंख्या झाली 11. MM माड विपक्ष मोहिते 11. दोन्ही संघाचा संगणकांनी समालोचन कक्षामध्ये यायचं. याच्यानंतर तुमचा सामना आहे. चौथं शतक कोणावर विश्वास दाखवतोय आपला कर्णधार पाहूया. रोहित 6 चेंडू 22 धावांची गरज. गोलंदाजी मार्कवर रोहित काय करतो पाहूया. फलंदाज सोपं पण महागडा असं आव्हान. आणि चेंडू गेला पंचांचा आमच्याकडे इशारा आहे. परंतु 2 धावेंसाठी धावसंख्येत भर. धावसंख्या झाली 13 एका चेंडूनंतर धावसंख्या झाली 13. दुसरा चेंडू पुन्हा एकदा टोळवला हलक्या हाताने. एक धाव. धावसंख्या आली 14. 2 चेंडू 14 धावा. तिसरा चेंडू रोहितचा आनंदसाठी डिक्लेअर झोनमध्ये. धावसंख्या झाली 15. 3 चेंडू 15 धावा. आणि शेवटचे 3 चेंडू शिल्लक. आणि एक धाव. धावसंख्या झाली 16. 4 चेंडू 16 धावा. 2 गडी बाद. सुंदररित्या टोळवला. तेवढं सुंदर चेंडूचा सुमितने दुसरा रनआउट केला आपल्या क्षेत्रक्षाच्या बळावर. 2 गडी बाद केले. नासिरला माघारी परतावं लागलं. आणि आता हा एक फलंदाज म्हणजे 2 फलंदाज रनआउटच्या स्वरूपाने बाद झाले. शेवटचा चेंडू चौथ्या षटकातला. आणि अतिरिक्त धाव पुन्हा टाकायला वगैरे हा चेंडू रोहितला. पुन्हा एकदा रोहित आणि सुंदररित्या टोळवला पंचांकडे. पंचांना लागून स्टंपला, सॉरी पंचसागचा स्टंपला चेंडू लागलाय. आणि 2 डाव डिक्लेअर झोनमध्ये गेला. हरलेल्या संघाचे कौतुक, जिंकलेल्या संघांचे अभिनंदन. अथर्व मित्रमंडळ माड वर्सेस मोहिते 11.
चल आता जो सामना झाला जैन फाइटर वर्सेस एकविरा त्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच अजित अजित त्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच आहे मॅन ऑफ द मॅच या जो सामना झाला त्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच आहे अजित आणि आता जो सामना होईल अथर्व अथर्व मित्रमंडल महाड वर्सेस